आई मला गडावर यायचे ग, आई मला तुला बघायचे ग, आई मला गडावर यायचे ग, आई मला तुला बघायचे ग. हॅलो सबस्क्रायबर्स, वेलकम टू माय न्यू व्हिडिओ. माझ्या चॅनलला आज 100 सबस्क्रायबर्स पास केले. मग सेलिब्रेशन ना आई एकविरा मंदिर केले चाललंय आज. मग चला माझ्यासोबत दर्शन करायला. मी एक ग्लास आणि स्वेटर घातलं आणि भरपूर थंडी आणि सकाळची 7 वाजून गेले, 8 वाजले असणार. आता 7:30 झाले बेटा. 7:30? हा, ते स्कूलच्या टायमाला जातोस ना, तेच टाइम झालेला आहे. म्हटलं 6:30 वाजता जातो स्कूलला. तर आता आपण कशी जाणार आहोत? बाईक नाही जाणार आहे, माझं फेवरेट. गणपती बाप्पा, मोरया. चला करूया आपल्या बाईक राईडला सुरुवात. पप्पा ना आता पेट्रोल पंप करायला गेलो आणि फाउंटेन हॉटेल कडे गेले. पेट्रोल भरायला गेले आणि पप्पाचे पेट्रोल भरून झाले की मग फुलचे जर्नी चालू झाला. चला. कसं आली ना मिसळ? हा, खरोखर झणझणीत आहे. एवढं तिखट खायची मला सवय नाही आहे. आणि चॅम्पला आहे बघा, सकाळी सकाळी त्याला ना चिकन लॉलीपॉप पाहिजे, पिझ्झा पाहिजे. आता सकाळी ब्रेकफास्टच्या टायमाला पिझ्झा आणि चिकन लॉलीपॉप काय देणार आहे? इडली सांबार घेतलं पण तेही खायला रेडी नाही. तो बघा कसा तोंड वाकडा करून बसलेला आहे. आणि ह्याला ब्लॉगर बनायचं आहे. हे बघा, आणि पप्पा बोलताय ना 53 मिनिट्सनी पोहोचणार आहे तिकडे. मग अजून टाइम आहे भरपूर. मग तोपर्यंत फक्त आवानी मजा काढतोय मी. असं हात पाठी होता म्हणून. आपण आलो आईकडे. श्री क्षेत्र श्री एकविरा देवीपार. झाला तर तिकडे सरको, मित्रांनो, तिकडे सरको. आत्ताच पोचलो होतो आपण आई एकविरा मंदिराकडे. पाठीमागेच आई एकविरा मंदिराचं पायथा आहे, तुम्हाला दाखवतो. पायथा मंदिर आहे तिथे. आता आपण दर्शन घेऊया आणि मग पुढे मंदिराकडे जाऊया. तर एकविरेला आलो आणि
कोणी वेशभूषाची कॅप नाही घातली तर मजाच काय. चला दर्शन घेऊया. तर जेवढी बाईक वर येऊ शकते तेवढी आपण घेऊन आलो आहेत. आणि इकडे आज गर्दी खूप आहे, शनिवार आहे तर वीकेंड असल्यामुळे गर्दी जास्त आहे. तर पाठीच बाईक उभी केलेली आहे आणि इकडनं पुन्हा पायऱ्या सुरू होत आहेत देवीच्या मंदिराच्या. तर इकडनं आता आपण चालतच जाऊया. आणि चॅम चालला नाही दोसर 2 पाऊल, त्याचे पाय दुखायला लागले आहेत. हे बघ काय पाय दुखायला लागलेत बोलतोय. तर चला आनंदात देवीचं दर्शन घेऊया. तर मित्रांनो, पायथा मंदिराकडनं तुम्ही आलात ना वर, तर इकडनं येता असं आणि हेच पायऱ्या वर जातात आईच्या मंदिराकडे. तिकडे मस्त वेशभूषा केलेली आहे आईची. तुझ्या कसं वाटलं तुला? आता पायऱ्या अजून खूप बाकी आहेत चढायच्या. इकडे बघ, बोल, अरे बोल काहीतरी. हा चल मग, चल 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 फटाफट, अजून पुढे आहे मंदिर, अजून वर आहे. चल. चॅमला गरम झालं, टोपी पण त्याने काढली आहे, दमला बिचारा. चल थोडंसं जायला आता, पटकन दर्शन घेऊया. हां चल. इथे गेट आहे आता. हां पोचलो आहेत आपण आता. इकडे पुरी लाईन लागलेली आहे दर्शनासाठी. आणि इकडे एक बँड आलेला आहे. कारला लेणी बोलतात ती आहे. चॅम, तुला किती मिनिटं झाली लाईनीमध्ये उभा राहून? अर्धा तास. अर्धा तास झाला. अजून लाईन किती लांब आहे? 1 किलोमीटर. 1 किलोमीटर. तर मित्रांनो, आता अशी अजून फिरून पुरे तितकी लांब आहे. आज गर्दी खूप आहे. अजून आता अर्धा पाऊण तास झाला आम्ही लाईनीतच आहोत. तर मित्रांनो, एकवीरा आईच्या दर्शनाला आल्याने फायदा झाला. आपल्या इकडे 10-12 सबस्क्रायबर वाढलेले आहेत बघा सगळेच. हा चॅमच्या चॅनलला धैर्य DHIRY. तर इकडे धैर्य पण आपले सगळे चॅनलला सबस्क्राईब करून घेतोय. आताच त्याने ओपन केलेलं त्याचं चॅनल आहे. खुश झालाय त्याला. आवडीने सगळ्यांना सांगतोय आपलं चॅनलचं नाव. तसं नाही, रॉंग केलंय. सॅम आहे SAL. हा AONK. हा आता येणार सर्च कर येणार. धैर्य आपले सबस्क्राईब करून देतोय. हॅपी येस. चॅमचा टाइमपास काय चाललाय ते बघा. लाईन खूप आहे आणि चॅम इकडे असा टाइमपास करतोय. खाली उतर चल, बघतोय पुढे किती लाईन आहे तू. बघितलं, चल पुढे पुढे. तर मित्रांनो, आताच आईचं दर्शन घेऊन आम्ही बाहेर आलेलो आहोत. आमच्याला जेवण घेऊन झालं आणि दर्शन करून झालं आणि घरी चाललंय. मग तुम्हाला